ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या ॲथर शोरूम, मुंबई गोवा हायवे, कुडाळ. हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर. संपर्क 9730 10 64 77. पश्चिम महाराष्ट्रात कुस्तीची परंपरा भक्कम असली तरी तळकोकणात हा खेळ फारसा रुजलेला नव्हता. मात्र आता ही परिस्थिती बदलताना दिसते. खासदार नारायण राणे यांच्या वाढदिवसानिमित्त वैभववाडीत भाजपच्या वतीनं भव्य कुस्ती स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. या स्पर्धेत देशभरातून तब्बल 80 पहलवान सहभागी झाले होते. 6 तास रंगलेल्या थरारक कुस्त्यांनी कोकणवासियांना अक्षरशः खिळवून ठेवलं. पाहूयात या महासंग्रामाची खास झलक. वैभववाडीच्या लाल मातीतील आखाड्यात शनिवारी कुस्तीचा खरा जल्लोष पाहायला मिळाला. पारंपरिक पद्धतीने सजवलेल्या मैदानात एकामागून एक रंगतदार झुंजी रंगल्या. देशाच्या विविध भागातून आलेल्या पहलवानांनी आपल्या ताकदीचं आणि कौशल्याचं दमदार प्रदर्शन करत प्रेक्षकांची वाहवा मिळवली. लहान गटापासून ते अनुभवी मल्लांपर्यंत सर्वांनीच आपल्या जोरदार डावपेचांनी सामने रंगवले. महिला पहिलवानांनी या स्पर्धेला रंगत आणली. प्रत्येक झुंजीत प्रेक्षकांचा उत्साह शिगेला पोहोचला होता. खासदार नारायण राणे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित या स्पर्धेमुळे कोकणात कुस्तीच्या नव्या पर्वाची सुरुवात झाल्याची भावना व्यक्त केली जात आहे. वैभववाडीतील या भव्य कुस्ती स्पर्धेमुळे कोकणातील क्रीडाप्रेमींना एक वेगळा अनुभव मिळाला. भविष्यातही अशा स्पर्धांमुळे या पारंपरिक खेळाला नक्कीच बळ मिळेल अशी अपेक्षा व्यक्त होत आहे.